नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. ब्रेस्तारपर्यंत मुसळधार पावस पडची शक्यता हवामान विभाग. आज कारवार बीजेपी नगर मंडळाच्या वतीन पश्चिम पदवीधर क्षेत्र निवडणुकीसाठी बीजेपी कार्यालयात बैठक. आता कोविड-19 परीक्षण करचे कोविड कार्ड मशीन कारवार क्रिम्स हॉस्पिटलात. शिरवा स्टेशना लागी गांजा विकू लागलेल्या 3 जणांक पोलिसांनी केली अटक. उत्तर कन्नड जिल्ह्यात 157 जण कोरोना पॉझिटिव्ह. आता सविस्तर खबर. उत्तर कन्नड, दक्षिण कन्नड आणि उडपी मेळ राज्याच्या 12 जिल्ह्या भितर ब्रेस्तारपर्यंत भारी पावस पडची शक्यता आसा म्हण हवामान विभागान सूचना दिला. राज्या भितर पावस जास्त जाऊन उत्तर कर्नाटक आणि करावळी भागात ऑक्टोबर 13 तारखेच्यान 15 तारीख पर्यंत मुसळधार पावस पडतलो म्हण हवामान विभागान सांगला. उत्तर कन्नड, दक्षिण कन्नड, उडपी आणि इतर जिल्ह्यात ब्रेस्तारपर्यंत भारी पावस पडची शक्यता आशी निमित्ती ऑरेंज अलर्ट जारी केला. तशेंच जोरान वारे येवचो शक्यता आशी निमित्ती मच्छीमारी लोकांक समुद्रात वचूं जायना म्हण हवामान विभागान अलर्ट केला. आज कारवार बीजेपी नगर मंडळाच्या वतीन पश्चिम पदवीधर क्षेत्र निवडणुकीसाठी बीजेपी कार्यालयात बैठक झाली. या संदर्भात नगर प्रभारी श्रीमती आरती गौडा, नगर अध्यक्ष नागेश एम कुर्डेकर, ग्रामीण अध्यक्ष सुभाष गुणगी, जिल्हा विशेष निरीक्षक मनोज भट हेमी सगळ्यां मेळून सांगले की संकनूर हेमगेली बीजेपी पक्षाचे उमेदवार म्हण नियुक्ती केला. कोविड-19 नियम पालन करून कार्यकर्त्यां मतदाराला घरा वचून मतदान प्रचार करू जाय. बीजेपी पक्षाचा उमेदवार संकनूर हेमका मुखार येवच्या विधान परिषद चुनावणात बहुमतान निवडून हाडू जाय म्हण कार्यकर्त्यांक सांगले. आणि श्री एम.आर. नाईक आणि दुर्गप्पा मळळी हेमका शाल घाण घेऊन पक्षात घेतले. या वेळार प्रधान कार्यदर्शी, पदाधिकारी, मोर्चा अध्यक्ष आणि कार्यकर्ता उपस्थित आशिल्ले. शिरवड स्टेशना लागी गांजा विकू लागलेल्या 3 जणांक पोलिसांनी अटक केली. शिरवड बंगारपत नगराचो किशन मोहन बांदेकर वय 27, गोवा काणकोण नागशेम ग्रामाचो गंगेश गजानन फातर्पेकर वय 27 आणि काणकोण नागपलेन गोलील गणेश बैरेली वय 29 ह्या अटक केलेल्या आरोपी खंयच्यान 20,000 रुपयाचे 1 किलो 40 ग्राम गांजा, 4 लाख रुपयाची वॅगनार कार आणि 1 बाईक, 3 मोबाईल फोन जप्त केले. ह्या घटनास्थळात शिएनी इन्स्पेक्टर सीताराम पी तसेच इतर अधिकारी उपस्थित आशिल्ले. आता पैसल्यान कोविड-19 परीक्षण करून उपचार दिवचे कोविड कार्ड मशीन कारवार क्रिम्स रुग्णालयात हाडील आसा. आता डॉक्टर दूरचार बसून घेऊन कोविड वार्डा आशिल्ले नर्स ड्युटी डॉक्टराले सहाय घेऊन पेशंटाले हार्टबीट आणि इतर माहिती घेऊन तेमका ट्रीटमेंट देऊ शकता. येल्लापूर शहरात कोरोना प्रकरण वाढती आसा. हे थांबोवचे खातीर प्रत्येक मनशान जागृत रावचे अगत्य आसा म्हण तहसीलदार गणपती शातलेन सांगले. हेमी रंगसह्याद्री येल्लापूर तालुका कार्यनिरत पत्रकर्तर संघ, तालुका युवा वकूट आणि विविध इलाकाच्या सहयोगान आयतार दिवस कोरोना जागृत अभियानात तहसीलदार कचेरी आवारात सुरुवात करून उलयले. तहसीलदार कचेरी खंयच्यान शहराच्या इतर भागात मिरवणुकान मास्क घाण जाले मनशाक फ्री मास्क दिले. ह्या मिरवणुकीत शिर्शीच्या अद्वैत स्केटिंग क्लब विद्यार्थ्यांन स्केटिंग कन घेऊन कोरोना जागृत केले. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 157 जण कोरोना पॉझिटिव्ह मिळाले. कारवार 13, अंकोला 9, कुंटा 10, होन्नावर 30, भटकळ 8, शिर्शी 11, सिद्धापूर 1, मुणगोड 65, हळियाळ 4, येल्लापूर 6 कोरोना पॉझिटिव्ह मिळाले. तसेच आज 30 जणांले मरण झाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 140 जणांले मरण झाले. आज 227 जण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. जिल्ह्या भितर 505 जण विविध हॉस्पिटलात आणि 731 जण होम आयसोलेशनात उपचार घेतले आसात. जिल्ह्या भितर आजपर्यंत 10,086 जण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. तसेच आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 11,463 जण कोरोना पॉझिटिव्ह मेळिल्ले आसा. इतल्यान कारवार बातमीपत्र हांगा सोंपता. व्हिडिओ सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार कोंकणी न्यूज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.